बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी वेंगुर्ला शहरात गुढीपाडव्या दिवशी गुरुवारी सायंकाळी ढोल ताशे सनईच्या मधुर स्वरात काढण्यात आलेल्या स्वागत यात्रेत बहुसंख्य नागरिकांनी आपला सहभाग दर्शवत यशस्वी केली. पाहूयात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मराठी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी गुरुवारी सायंकाळी भव्य स्वागत यात्रेचं आयोजन केलं होतं. स्वागत यात्रेच्या प्रारंभी नूतन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं जावं, रोगराई नष्ट होत यासाठी ग्रामदैवत श्री देव रामेश्वराला श्रीफळ ठेवून सांगणं करण्यात आलं. त्यानंतर तुतारी वाजून स्वागत यात्रेचा प्रारंभ झाला. श्री रामेश्वर मंदिराकडून निघालेली स्वागत यात्रा शिरोडा नाका, दाबोली नाका, बाजारपेठ, मारुती स्टॉप मार्गे पुन्हा रामेश्वर मंदिर येथे आल्यानंतर यात्रेची सांगता झाली. या स्वागत यात्रेत पौराणिक आणि काल्पनिक वेशभूषा केलेली लहान मुलं, रवींद्र पणशीकर यांनी केलेली शंख फुंकणाऱ्या कृष्णाची वेशभूषा, चांदेरकर महाराज यांचा वारकरी परिवार, मड येथील विद्यार्थ्यांचे लेझिम पथक, तुळस येथील महिलांचं समय नृत्य यासह पारंपरिक वेशातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. गुढीपाडवा म्हणजे खरं तर आज हिंदू रीतिरिवाजाचा आज नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि जेव्हा गुढी उभारली जाते ती गुढी म्हणजे आज विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढीपाडव्याच्या निमित्ताने एकत्र आला. पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा मराठी समाज हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि हिंदू धर्माचा आजचा हा सण नवीन वर्षाचा मानला जातो. आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि वेंगुर्ला वासियांना आणि संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना मी भारतीय जनता पार्टी, माझ्या कुटुंबाकडनं, माझ्या सर्व सहकार्यांकडनं मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देत आहे. संपूर्ण कोकणी जनतेला नववर्षाच्या मनापासून शुभेच्छा. पुढील संपूर्ण आयुष्य खूप सुंदर सुखाचं जावं हीच आपण परमेश्वराकडे आराधना करतोय आणि आजचा हा कार्यक्रम वेंगुर्ला वासियांनी ठेवलेला आणि या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. मी त्यांचा सर्वांचा ऋणी आणि धन्यवाद आहे. काय नवीन संकल्प घेऊन निघाला? संकल्प एकच आहे पहिल्या दिवसापासून की माझ्या या स्थानिक तरुण मुलांना रोजगार मिळण्यासाठी, प्रचंड प्रमाणामध्ये इथे कार्य करण्यासाठी, स्थानिक एखादा रोजगाराचा, बिझनेसचा विषय जो आहे तो पूर्ण व्हावा हीच आम्ही परमेश्वराकडे आराधना करत आहोत.